नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, MPSC टाइम्स या MPSC एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे। तर आपण कव्हर करतोय आपल्या स्ट्रॅटेजीज कोणी राज्यसेवा पूर्व परीक्षा देणार असेल आणि जे कोणी संयुक्त पूर्व परीक्षा देणार असेल 2020 मध्ये, तर त्यांच्यासाठी आपल्या स्ट्रॅटेजी ज्या आहेत त्या 1 डिसेंबरपासून सुरू आहेत। तर ही जी असेल आपली 5वी स्टडी स्ट्रॅटेजी असेल 10 दिवसांसाठी। तर ही स्ट्रॅटेजी जी तुम्हाला आहे ते 11 जानेवारी ते 20 जानेवारीपर्यंत तुम्हाला फॉलो करायची आहे, ठीक आहे। आणि सर्व काही अभ्यासक्रम जो आहे तो तुम्हाला क्लिअर करण्याचा याच्यामध्ये प्रयत्न करायचा आहे या 10 दिवसामध्ये। तर ज्यांनी अजून आपल्या पाठीमागच्या स्ट्रॅटेजी जर बघितल्या नसतील तर तुम्ही बघून घ्या। थोडंसं तुम्हाला हार्डवर्क करावं लागेल आता जर तुम्ही आधीच्या स्ट्रॅटेजी जर आपल्या फॉलो केल्या नसेल, आणि जे कोणी रेग्युलर स्टडी स्ट्रॅटेजीज फॉलो करतायत त्यांनी व्यवस्थित अभ्यासक्रम संपवण्याचा तुम्ही नक्कीच प्रयत्न करायचा आहे। तर आता बघा 10 दिवसांसाठी कशी स्टडी स्ट्रॅटेजी असणार आहे तुमची। तर सुरुवात करूयात आपण राज्यसेवेपासून। तर राज्यसेवेला आपल्याला माहिती आहे की प्राचीन, मध्ययुगीन आणि पर्यावरण हे फक्त 3 विषय कंबाईनपेक्षा थोडेसे वेगळे आहेत, आणि इतर सर्व विषय जे आहेत ते राज्यसेवेला पण आहेत आणि कंबाईनला पण आहेत। तर आता वेगळ्या विषयांचा आधी तुम्हाला सांगून देतो मी। तर राज्यसेवेला प्राचीन भारताचा इतिहास याच्यामध्ये तुम्हाला या 10 दिवसामध्ये महाजनपदे हे जे चॅप्टर आहे हा तुम्हाला व्यवस्थितरित्या क्लिअर करायचा आहे, महाजनपदे, ठीक आहे। नंतर मध्ययुगीन भारताच्या इतिहासाला तुम्हाला मुघल काळ जो आहे हा क्लिअर करायचा आहे, मुघल काळ। आणि पर्यावरणामध्ये जलीय परिसंस्था आणि महत्त्वाच्या जलीय परिसंस्था ज्या आहेत, म्हणजे सर्व काही जलीय परिसंस्थांची तुम्हाला इन्फॉर्मेशन जे आहे हे व्यवस्थितरित्या तुम्हाला इथं कलेक्शन करायचं आहे। सो प्राचीन भारताच्या इतिहासामधून महाजनपदे हा चॅप्टर क्लिअर करायचा आहे। मध्ययुगीन भारताच्या इतिहासामधून मुघल काळ हा चॅप्टर व्यवस्थितरित्या क्लिअर करायचा आहे। आणि एन्व्हायरमेंटमधून जलीय परिसंस्था आणि महत्त्वाच्या जलीय परिसंस्था ज्या आहेत ते आपल्याला व्यवस्थितरित्या क्लिअर करायच्या आहेत या 10 दिवसामध्ये। आता राज्यसेवा आणि कंबाईनला बघा, तर हे तुम्हाला कंटिन्युअस 10 दिवसांसाठी राज्यसेवेसाठी टार्गेट असणार आहे। आणि जे राज्यसेवा आणि प्लस कंबाईन म्हणजे जे इतर विषय तुम्हाला राज्यसेवेला पण आहेत कंबाईनला पण आहेत, म्हणजे दोघां PSI असिस्टंट जे करणार त्यांनी इथून पुढं आणि राज्यसेवासुद्धा जे करणार त्यांनी हे फॉलो करायचं आहे। सो आधुनिक भारताच्या इतिहासामधून सामाजिक आणि धार्मिक सुधारणा चळवळी हा चॅप्टर तुम्हाला व्यवस्थितरित्या क्लिअर करावा लागेल। नंतर वृत्तपत्रे हा चॅप्टर क्लिअर करायचा आहे, आणि सर्व कायद्यांच्या घटनात्मक सुधारणा आहेत हे तुम्हाला व्यवस्थितरित्या क्लिअर करायचं आहे, ठीक आहे। सो सामाजिक आणि धार्मिक सुधारणा चळवळ, वृत्तपत्रे, सर्व कायदे आणि घटनात्मक सुधारणा हे 3 चॅप्टर आधुनिक भारताच्या इतिहासामधून क्लिअर करावे लागतील। आणि महाराष्ट्राच्या इतिहासामधून प्रारंभिक राष्ट्रीय संघटना हे जे चॅप्टर आहे हा व्यवस्थितरित्या तुम्ही क्लिअर करा, प्रारंभिक राष्ट्रीय संघटना। सो अशा पद्धतीचा हा इतिहास आणि एन्व्हायरमेंटचा तुम्हाला मी सांगून दिलेला आहे। कुठले चॅप्टर्स तुम्हाला रीड करायचे तर वाटलं तर स्क्रीनशॉट तुम्ही करून घेऊ शकता। नंतर महाराष्ट्राच्या भूगोलासाठी नदी प्रणाली आणि भारताच्या भूगोलासाठी सुद्धा नदी प्रणाली हा चॅप्टर क्लिअर करायचा आहे। आणि जगाच्या भूगोलामधून भूरूपे हे जे प्रकरण आहे तुम्हाला मी कंटिन्युअस ठेवलेलं आहे भूरूपेचा। सो तुम्ही हा कंटिन्युअस चॅप्टर तुम्ही ठेवू शकता, जगाच्या भूगोलामधून भूरूपे नावाचा प्रकरण, ठीक आहे। सो महाराष्ट्र आणि भारताच्या भूगोलामधून सेम नदी प्रणाली महाराष्ट्राची सुद्धा तुम्ही अभ्यासायची, आणि भारताच्या भूगोलामधून सुद्धा सेम नदी प्रणाली तुम्हाला अभ्यासावी लागेल। नंतर राज्यघटनेमध्ये संसद, संसदीय समित्या, संसदीय मंच आणि संसदीय गट असे एकूण 4 चॅप्टर्स तुम्हाला व्यवस्थितरित्या क्लिअर करायचे आहेत। संसद, संसदीय समित्या, संसदीय मंच आणि संसदीय गट व्यवस्थितरित्या तुम्ही याचा अभ्यास करा। ऑलरेडी तुम्हाला रेफरन्स बुक सर्व काही सांगितलं त्याच्यामुळे पुन्हा त्याच्यामध्ये जाणार नाही, पण हे तुम्हाला 4 चॅप्टर जे आहेत हे जानेवारी 20 पर्यंत तुम्हाला व्यवस्थितरित्या क्लिअर करायचे आहेत। संसद, संसदीय समित्या, संसदीय मंच आणि संसदीय गट। पंचायत राजमध्ये तुम्हाला ग्रामपंचायत हा चॅप्टर तुम्हाला व्यवस्थितरित्या क्लिअर करायचा आहे। पंचायत राजमध्ये ग्रामपंचायत चॅप्टर व्यवस्थितरित्या तुम्ही क्लिअर करा, ठीक आहे। पंचायत राजमध्ये जो आहे तो ग्रामपंचायत। नंतर अर्थशास्त्रामध्ये रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया आणि व्यापार तोल आणि व्यवहार तोल हे 2 प्रकरणं तुम्हाला सांगितलेले आहेत। सो अर्थशास्त्रामध्ये रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया, व्यापार तोल आणि व्यवहार तोल हे दोन्ही चॅप्टर्स व्यवस्थितरित्या तुम्ही क्लिअर करून घ्या। रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया, व्यापार तोल आणि व्यवहार तोल, अर्थशास्त्र। नंतर विज्ञानाचा ज्यावेळी आपण विचार करूया त्यावेळी फिजिक्समध्ये तुम्हाला दाब हे प्रकरण क्लिअर करायचं आहे, ठीक आहे, दाब। केमिस्ट्रीमध्ये किरणोत्सारिता हे प्रकरण व्यवस्थितरित्या तुम्हाला संपवायचं आहे। बॉटनी आणि झुलॉजी म्हणजे वनस्पतीशास्त्र आणि प्राणीशास्त्र म्हणजे जे ऊतींचं प्रकरण आहे हे तुम्हाला मी यावेळी सुद्धा कंटिन्युअस ठेवलेलं आहे, ऊतींचं प्रकरण कंटिन्युअस ठेवलेलं आहे। आणि मानवी आरोग्यशास्त्र जो आपल्याला आहे, ह्युमन हायजीन नावाचा एक सेक्शन, त्याच्यामध्ये तुम्हाला रक्ताभिसरण संस्था जी आहे ती व्यवस्थितरित्या संपवायची आहे, रक्ताभिसरण संस्था, ठीक आहे। हे व्यवस्थितरित्या तुम्हाला अभ्यासावी लागेल। सो अशा पद्धतीचं हे विज्ञानमध्ये आहे। सो भौतिकशास्त्रामध्ये दाब म्हणजे फिजिक्समध्ये, रसायनशास्त्र केमिस्ट्रीमध्ये किरणोत्सारिता, वनस्पतीशास्त्र बॉटनीमध्ये वनस्पती ऊती कंटिन्युअस, प्राणीशास्त्र झुलॉजीमध्ये प्राणी ऊती कंटिन्युअस, आणि मानवी आरोग्यशास्त्र ह्युमन हायजीनमध्ये रक्ताभिसरण संस्था जी आहे ती तुम्हाला कंटिन्युअस ठेवायची आहे।
नंतर गणितासाठी तुम्हाला गुणोत्तर आणि प्रमाण हे प्रकरण जे आहे ते गुणोत्तर प्रमाणाचं प्रकरण तुम्हाला क्लिअर करा गणितामधून, आणि बुद्धिमत्तामधून नातेसंबंधाचं प्रकरण तुम्ही व्यवस्थितरित्या अभ्यासा. ठीक आहे, मॅक्झिमम याच्यावरचे चॅप्टर्स तुम्ही एक्झाम्पल जे आहे ते तुम्ही सोडवा. तर हे जे चॅप्टर्स आहेत तुम्हाला क्लिअर करायचे आहेत गणितामधून गुणोत्तर आणि प्रमाण आणि बुद्धिमत्तेमधून नातेसंबंध. जे कोणी राज्यसेवा करणार त्यांनी डेली 2 पॅसेजेसची प्रॅक्टिस तुम्हाला मी ऑलरेडी 1 डिसेंबरपासून सांगतोय. सो बऱ्यापैकी तुमची पॅसेजेसची प्रॅक्टिस जी असेल ती झालेली असेल. जवळपास 30 दूनी 60 म्हणजे 60-70 तरी पॅसेजेस तुम्ही ऑलरेडी आय होप तुम्ही सॉल्व्ह करत असाल डेली. जर तुम्ही आपल्या स्टडी स्ट्रॅटेजी जर फॉलो करत असाल तर राज्यसेवेला असाल किंवा कंबाईन असाल तुम्हाला चालू घडामोडीला रेग्युलरली 1 ते 1.5 तास तुम्हाला काढायचा आहे कंटिन्युअस. आणि बेसिक 5 ते 12 स्टेट बोर्ड असेल आणि NCERT असेल त्यामध्ये सुद्धा चॅप्टर्स तुम्हाला ह्या चॅप्टरसोबतच तुम्हाला रीड करायचे आहेत. सो अशा पद्धतीची आपली स्टडी स्ट्रॅटेजी आहे. जानेवारी 11 पासून जानेवारी 20 पर्यंत सर्वांनी व्यवस्थितरित्या फॉलो करा. संपवण्याचा सिलेबस प्रयत्न करा चांगल्या पद्धतीनं. एक चॅप्टर 3-3, 4-4 वेळा तुम्ही रीड करा. पहिल्यांदा चॅप्टर ज्यावेळी वाचत असेल तर तुम्हाला काही समजणार नाही, पण सेकंड रीडिंग थर्ड रीडिंगला तुम्हाला व्यवस्थित चॅप्टर तो समजून जाईल. त्याच्यावरती MPSCने कशा पद्धतीने प्रश्न विचारलेले आहेत ते बघा. चांगल्या पद्धतीने त्याच्यावरचे MCQs तुम्ही सॉल्व्ह करा. सर्व कन्सेप्ट तुम्ही व्यवस्थितरित्या समजावून घ्या आणि दिलेला सर्व सिलेबस असेल हा तुम्ही जानेवारी 20 पर्यंत संपवण्यासाठी नक्कीच प्रयत्न करा. ज्यांनी अजून आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी नक्की चॅनल सबस्क्राईब करा. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा की जेणेकरून इतर सुद्धा विद्यार्थ्यांना याचा फायदा व्हावा. ठीक आहे, कमीत कमी पुस्तक वापरा किंवा मॅक्झिमम पुस्तक वापरा, ते इम्पॉर्टंट नाही, पण त्यामधून तुम्हाला एक्झॅक्टली चॅप्टर्स कोणते करणार आहात तुम्ही. ठीक आहे, त्या दिवसामध्ये कुठले चॅप्टर्स तुम्ही आधी तुमची स्ट्रॅटेजी डिसाईड असली पाहिजे की आपल्याला कुठले चॅप्टर्स क्लिअर करायचे आहेत. सो या स्टडी स्ट्रॅटेजीचा तुम्हाला हे फायदा होत असेल आणि त्याच्यानंतर मग तुमचं कुठली पुस्तक वापरायचे आहेत हा मुद्दा येतो. सो ऑलरेडी तुम्हाला रेफरन्स बुक मी सांगितलेले आहेत कुठले कुठले वापरायचे आहेत. सो ते रेफरन्स बुक वापरून सर्व तुम्ही नोट्स त्या चॅप्टरशी रिलेटेड तुम्ही क्लिअर करण्याचा नक्कीच तुम्ही प्रयत्न करा. आणि चॅनलला नक्कीच तुम्ही सबस्क्राईब करा, शेअर करा आणि व्हिडिओला लाईक करा अजिबात विसरू नका. सो थँक्स फॉर द वॉचिंग गाईज अँड ऑल द बेस्ट.